निक्या जागेवर पोचलंस? पोहोचतंय. ती जशी दिसतली ना तसं माका कळवा. हा या वक्ताक नाही सोडतले, तिका मी रस्त्यावरच पकडतले. खूप पोरं मागे असतात ना, म्हणून लय उडता ती. पण भावाशी तू सपोर्टिक राहा. या वक्ताक मी तिका पकडतलायच. हा भावाशी सॉरी, लेट झालो. पण मी वेळेवर पोचलेलं आहे. पण या वक्ताक ती रस्त्यावर येलीच नाही. म्हणजे नमस्कार, मी निकेत हळवे आणि मी परेश बागवे. मालवणी टेल्स तर्फे आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि मालवणीतूनच बोला. गोड गोड बोला रे. अरे मालवणी माणसं गोडच बोलतात ना. हा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. दे तिळगुळ दे. मला माका वाटत तू आणतलं नाही, एवढं बोलवतस ना, तिळगुळ घ्या गोड गोड माझ्याकडे बोला. नाही, तू दे ना. मागे अरे दे. चाललंय. बघितला असा आहे याचा. पण मित्रांनो, तुम्ही असा करू नका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.